करिश्मास किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत हरियाली पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. ही एक स्टार्टर रेसिपी आहे आणि पनीरपासून बनली आहे, त्यामुळे खूप हेल्दी पण आहे. तर हे हरियाली पनीर आपण कसं बनवलं त्याची सविस्तर कृती आपण बघूया. सर्वप्रथम एका मिक्सर जारमध्ये मी लसूण घालून घेणार आहे. इथे मी 2 पाकळ्या लसणीच्या वापरलेल्या आहेत, 3 ते 4 पानं कढीपत्त्याची वापरलेली आहेत, 1 मोठी हिरवी मिरची आणि 8 ते 10 पानं पुदिना आणि मूठभर कोथिंबीर असं घातलेलं आहे. आणि आता ह्या मिक्सर जारमध्येच मी लिंबाचा रस पिळणार आहे 1 छोटा चमचा आणि 1 छोटा चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. 2 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि ह्याची आता मी पेस्ट तयार करणार आहे. तर आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता मी इथे पनीरला ट्रायंगलमध्ये चिरून घेतलेलं आहे किंवा त्रिकोणी आकारात चिरून घेतलेलं आहे. आणि आता हे पनीर मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही चौकोन आकारही करू शकता पनीरचा, पण त्रिकोण आकाराने ह्याला वेगळं एक प्रेझेंटेशन मिळेल. आता ह्या पनीरला मी ह्या हिरव्या चटणीनी मॅरिनेट करणार आहे. ह्याच्यात मस्त पुदिना आणि कोथिंबिरीचा असा छान चव लागलेली आहे, कारण मी पुदिनाची 8 ते 10 पानं वापरलेली आहेत, त्यामुळे मस्त असा फ्रेश फ्लेवर आहे ह्या पनीरला. आणि त्याला आता मी मॅरिनेट करून घेणार आहे. आणि ह्या पनीरला आपण 4 ते 5 तास मॅरिनेट करून ठेवू शकतो. आता मी ह्याच्यात थोडं मीठ घालून घेणार आहे आणि ह्याला पुन्हा एकदा छान कोट करून घेणार आहे मिठाने. 1 छोटा चमचा इतकं मीठ वापरलेलं. आता इथे मी एक पॅन ठेवलेला आहे किंवा तवा ठेवलेला आहे तापवत, आणि त्याला मी छान 1 मोठा चमचा तेलाने ग्रीस करून घेत आहे. आणि तेल तापल्यानंतर मी ह्याच्यावर छान 1-1 पनीरचे ट्रायंगल्स ठेवणार आहे, किंवा 1-1 पनीर आपण ह्या तेलात घालणार आहोत आणि त्याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे एक खरपूस असा गोल्डन ब्राऊन लेयर आपल्याला हवा आहे, तर तो छान आला की आपलं पनीर तयार झालेलं आहे. तर आता मी ही चटणी थोडी अजून लावून घेते हे मॅरिनेट. मोठ्या आचेवरच आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी असं हे आपली स्टार्टर रेसिपी आहे. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे पनीर आता आपलं तयार होत आलेलं आहे. एक मस्त खरपूस असा गोल्डन ब्राऊन लेयर त्याला झालेला आहे तयार. ते एकदम चविष्ट असं आपलं पनीर तयार होत आहे. हा हा, मस्त रंग आलेला आहे अगदी. तर आपण ह्या सगळ्या पनीरला उलटून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं मी दाबल्यासारखं करणार आहे, ज्यामुळे खालती पण तो मस्त असा एक खरपूस लेयर तयार होईल. आणि मोठ्या आचेवरच आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. आता हे पनीर मी जरा जाड ट्रायंगल्समध्ये किंवा जाड त्रिकोणी आकारात चिरलेलं आहे, त्यामुळे त्याच्या चपट्या बाजूला मी छान खरपूस करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं हरियाली पनीर तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की माझ्या कमेंट्समध्ये कळवा. करिश्मास किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. माझे व्हिडिओज लाईक करा आणि ते तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत पण नक्की शेअर करा.
आपण पुन्हा भेटू एका नवीन चविष्ट रुचकर अशा पदार्थासोबत। तोपर्यंत नमस्कार।